नमस्कार. कोकण साद लाईव्ह या माध्यमाला 12 वर्षे पूर्ण होत आहेत आणि 12वा वर्धापन दिन साजरा करताना युवा लीडर यांच्याकरिता विशेष त्यांना सन्मानित करण्याचं नियोजित केलेलं आहे कोकण सादने. कोकण सादच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच त्यांनी हा जो उपक्रम हाती घेतलेला आहे की स्थानिक लेवलला आपण आपल्याच गावात आपल्याच परिसरात राहून तेथील इतरांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आणि असे युवा लीडर हेरून त्यांना सन्मानित करायचं, हा जो उपक्रम कोकण सादने घेतला त्याकरिता मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि कोकण सादला येणारा काळ अतिशय भरभराटीचा आणि प्रगतीचा राहो अशी देवाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.